सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आहे गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस। कोकणामध्ये या दुसऱ्या दिवशी उंदराचा मान असतो आणि ह्याला उंदीरबी असं बोललं जातं। तर त्या उंदराचा मान असतो त्याच्यासाठी त्याच्या नैवेद्यासाठी म्हणून तांदळाची खीर केली जाते आणि ती खीर शेतात नेऊन ठेवली जाते। तीच खीर आज मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे। एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते मी धुवून घेतलेले आहेत। अर्धी वाटी गूळ घेतलेलं आहे। हे खोबरं, त्याच्यामध्ये मी जिरं आणि थोडी हळद टाकून बारीक वाटून घेतलेली आहे। तूप घेतलेलं आहे, वेलची जायफळची पूड घेतलेली आहे, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे आणि मनुके आणि बदाम घेतले। चला तर मग आपण जाऊया आता खीर बनवायला।
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन असेल त्यांना नक्कीच दाबा. आपल्याला नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.